Hello dear students, this is our first problem on piecemeal distribution of cash. First of all, we will understand the problem. We will read the problem thoroughly. Following is the balance sheet of Messrs. A, B and C as on 31st December 2018. Sharing profits and losses in the ratio of 40% is to 20%. It means 40%, 40% and 20%. This is a ratio or proportion. And if you want, you can find out, you can calculate the ratio among the partners, that is 40% is to 40% is 20%. So when you cut 000 and you can divide it by 2 2 2 4 2 2 4 and 2 1 2 manje donas donas ek 0 0 0 cut karaycha ani donani bhag dyaycha manje profit sharing ratio kiti ala donas donas ek 2 is to 1. Now see the balance sheet. In balance sheet there is a capital of A 30,000, B's capital 24,000, C's capital 30,000. In the assets, sundry debtors, stock, plant, cash and bills receivable it is given. So the total of the assets it is 92,000. Additional information is given. The partners decided to dissolve the firm and assets were gradually realized as follows. Manje partners ni tharavla bhagidari samstha banda karaychi ani assets gradually manje tappya tappyane realize zalele ahet. Realize manje kay? Vikun paise vasul zalele ahet. On 15th January the assets realized amount is 20,000. On 24 January 30,000. On 31st March 18,000. Manje 3 vela assets realized zalele ahet. 20,000, 30,000, 18,000, 15 January, 24 February ani 31 March. Tanni kay vicharla? You are required to prepare statement showing surplus capital and statement of distribution of cash as per surplus capital method or proportionate capital method. Vidyarthi mitranno, dear students, we have to find out very first surplus capital, then we have to find out statement showing distribution of cash as per the surplus capital method. Okay, so very first we will see how to prepare the statement showing surplus capital. Vidyarthi mitranno ata apan pahnar ahot surplus capital cha statement. Okay. Okay dear students, if you want to prepare the statement showing surplus capital, very first you give the heading statement showing surplus capital, then give heading particulars and capitals. For that we need 4 columns. Aplyala 4 column lagnar ahet. Ek manje particulars ani capital che 3 column, karan 3 partner aplyakade ahet, partner A, B ani C. Okay, sagayat pahile aplyala lihaychay, very first you have to write down the balances as per balance sheet. Capital balances je dilele ahet te aplyala lihun ghyayche ahet. Now you can see here the capital of A, B and C, it is given 30,000, 24,000 and 8,000. 30,000, 24,000, 8,000. So write down capital of A 30,000, capital of B 24,000 and capital of C 8,000. After writing this,
वी हॅव टू कॅल्क्युलेट द कॅपिटल पर युनिट. आपल्याला सरप्लस म्हणजे जास्तीचं कॅपिटल काढायचं आहे. इफ यू वॉन्ट टू फाइंड आउट द सरप्लस कॅपिटल, द फर्स्ट स्टेप यू हॅव टू डिवाइड इट बाय देअर प्रॉफिट शेअरिंग रेशो. द प्रॉफिट शेअरिंग रेशो इज 2:2, 2:4. नफ्याचा जो रेशो आहे तो 2:2, 4 असा आहे. सो डिवाइड द कॅपिटल बाय देअर प्रॉफिट शेअरिंग रेशो. सो 30,000 डिवायडेड बाय 2, 24,000 डिवायडेड बाय 2, 8,000 डिवायडेड बाय 2. 30,000 भागिले 2 15,000, 24,000 भागिले 2 12,000, आणि 8,000 भागिले 1 8,000. दिस इज कॉल्ड कॅपिटल पर युनिट. याला म्हणायचं सी पी यू, कॉम्प्युटरमधला नाही, कॅपिटल पर युनिट. ओके, आफ्टर रायटिंग दिस यू हॅव टू टेक द बेस ऑफ द कॅपिटल विच इज लोएस्ट अमंग द पार्टनर्स. ज्या पार्टनरचं कॅपिटल सगळ्यात कमी आहे तो आपल्याला बेस घ्यायचा. म्हणून पुढच्या ओळीला लिहायचं टेकिंग बेस ऑफ सी हूज कॅपिटल पर युनिट इज लोएस्ट, ज्याचं भांडवल सगळ्यात कमी आहे, म्हणजे 8,000. मग त्या 8,000 प्रत्येक पार्टनर्सच्या प्रॉफिट शेअरिंग रेशोने मल्टीप्लाय करायचं. 8,000 × 2 16,000, 8,000 × 2 16,000, अँड 8,000 × 1 8,000. नाव यू कॅन फाइंड आउट प्रपोर्शनेट कॅपिटल. 30,000 रुपयातून 16,000 रुपये, या ठिकाणी बघा मी ॲरो दाखवलेला आहे, 30,000 16,000 मायनस करायचे. 30,000 − 16 दॅट इज 14,000. 24,000 − 16 इट इज 8,000. आणि 8,000 8,000 गेले म्हणजे किती आलं, 0. याला आपण काय म्हणायचं, प्रपोर्शनेट सरप्लस. याला नाव द्यायचं प्रपोर्शनेट सरप्लस. ओके, प्रपोर्शनेट सरप्लस. मग प्रपोर्शनेट सरप्लस किती आलं, 14,000 आणि 8,000. कुणाचं आलं, ए आणि बीचं. ए आणि बीचं प्रपोर्शनेट सरप्लस आलेलं आहे 14,000 आणि 8,000. पुन्हा तीच स्टेप आपल्याला रिपीट करायची. रिपीट द सेम स्टेज, दॅट इज अगेन टेक प्रॉफिट शेअरिंग रेशो ऑफ ए अँड बी. द प्रॉफिट शेअरिंग रेशो ऑफ ए अँड बी इज 2:2. देअरफोर 14,000 डिवायडेड बाय 2 अँड 8,000 डिवायडेड बाय 2. 14,000 भागिले 2 8,000 भागिले 2 म्हणजे उत्तर येतं 7,000 अँड 8,000 डिवायडेड बाय 2 इट इज अ 4,000. पुन्हा याला नाव टाकायचं सी पी यू, कॅपिटल पर युनिट. म्हणजे एका हिश्श्याला कॅपिटल किती आणलेलं आहे, 7,000 आणि 4,000. बाळांनो, एका हिश्श्याला म्हणजे काय, जर नफा झाला 100 रुपये नफा झाला तर एला 2 आणि बीला 2 किंवा 1:1 किंवा 50-50 बरोबर. मग ए किती कॅपिटल आणतोय, 14,000 रुपये दोन हिश्श्यांसाठी. बी किती आणतोय दोन हिश्श्यांसाठी कॅपिटल, 8,000 रुपये. म्हणजे एका हिश्श्यासाठी ए किती कॅपिटल घेऊन येतोय, 7,000, आणि बी किती घेऊन येतोय, 4,000. आता तुम्ही जर कंपॅरिझन केलं तर तुम्हाला सांगता येईल ए बी पेक्षा जास्त भांडवल घेऊन येतोय. त्या जास्तीच्याच भांडवलाला आपण काय म्हणायचं, सरप्लस कॅपिटल. मला हे सरप्लस कॅपिटल शोधायचं आहे म्हणून परत काय करायचं, ही स्टेप रिपीट करायची आपल्याला. कोणती, टेकिंग बेस. म्हणून खाली लिहा टेकिंग बेस ऑफ बी, बीचा बेस घ्या, 4,000 कॅपिटल जे कमी आलेलं आहे ते घ्यायचं, गुणिले त्यांचा प्रॉफिट शेअरिंग रेशो. मग एचा प्रॉफिट शेअरिंग रेशो 2, 4,000 × 2 म्हणजे 8,000, पुन्हा 4,000 × 2 म्हणजे 8,000. आता आपल्याला हे जे 14,000 आणि 8,000 आहेत
या मधून 8-8 हजार रुपये मायनस करायचे आहेत. ओके, मग 14 हजार मधून 8 हजार गेले, 8 आणि 6 14, 8 हजारामधून 8 हजार गेले, म्हणजे काहीही शिल्लक राहत नाही, म्हणजे ॲप्सोल्यूट सरप्लस किती आलेला आहे, 6 हजार. ॲप्सोल्यूट सरप्लस म्हणजे ए, बी आणि सी या तिघांमध्ये एनी सर्वात जास्त भांडवल आणलेलं आहे, ते म्हणजे 6 हजार. त्याला आपण ॲप्सोल्यूट सरप्लस असं म्हणायचं. लक्षात आलं का? ओके, परत एकदा सांगतो. सगळ्यात पहिले घ्यायचं ए, बी आणि सीचं कॅपिटल 30 हजार, 24 हजार, 8 हजार. त्यांच्याच कॅपिटलला त्यांच्या रेशोने डिवाईड करायचं, 2, 2, 1. 30 हजार भागिले 2 15 हजार, 24 हजार भागिले 2 12 हजार, 8 हजार भागिले 1 8 हजार. ओके, ज्याचं भांडवल कमी तो बेस घ्यायचा आणि त्यांच्या रेशोने आपल्याला मल्टिप्लाय करायचं, म्हणजे 8 हजार गुणिले 2 16 हजार, 8 हजार गुणिले 2 16 हजार, 8 हजार गुणिले 1 8 हजार. ओके, मग 30 हजार वजा 16 हजार म्हणजे आले 14 हजार, 24 हजार वजा 16 हजार उत्तर आले 8 हजार, आणि 8 हजारातून 8 हजार गेले म्हणजे 0. या ठिकाणी तुम्हाला लक्षात आलं, एका हिश्शासाठी फॉर वन युनिट सी हॅज ब्रॉट 8000, म्हणजे 4 रुपये नफा झाला, 4 रुपये नफा झाला तर आपण एला 5 रुपये नफा झाला तर आपण एला 2 रुपये देणार, बीला 2 रुपये देणार आणि सीला 1 रुपये देणार. ओके, 1 रुपयासाठी सी 8 हजार रुपये भांडवल आणतो, मग 2 रुपयासाठी बीने किती आणायला पाहिजे, 16 आणायला पाहिजे, म्हणजेच त्यांनी 8 हजार रुपयाचं कॅपिटल जास्त आणलं. यांनी पण किती आणायला पाहिजे, 16 हजार, पण यांनी किती आणलंय, 14 हजार रुपये जास्त आणले. एका हिश्श्यासाठी 8 हजार, दोन हिश्श्यासाठी किती आणायला पाहिजे, 16 हजार. सो दिस इज एक्सेस कॅपिटल, याला आपण जास्तीचं भांडवल, सरप्लस कॅपिटल असं म्हणायचं. ओके, अशा पद्धतीने आधी तिघांमध्ये जास्त कुणी आणलं ते शोधायचं, नंतर दोघांमध्ये जास्त कुणी आणलं ते आपल्याला शोधायचं. ठीक आहे, पुढे जाऊया. आता आता ज्यावेळेस आपल्याला पैसे देण्याची वेळ येते, त्यावेळेस सगळ्यात पहिले आपण कुणाचे पैसे द्यायचे, सगळ्यात पहिले एचे पैसे द्यायचे. किती द्यायचे, 6 हजार. आता या ठिकाणी 14 हजार आणि 8 हजार, विद्यार्थी मित्रांनो, 14 हजार आणि 6 हजार, मी मुद्दामून त्याचा रंग थोडासा बदलतोय, ग्रीन कलर करतो या ठिकाणी. तर 14 हजार आणि 8 हजार हे दोघांचं जास्तीचं भांडवल आहे. एचं जास्तीचं भांडवल किती आहे, 14 हजार, आणि बीचं जास्तीचं भांडवल किती आहे, 6 हजार. ओके, मग आपल्याला त्यापैकी एचं भांडवल आपल्याला अगोदर द्यावं लागेल. किती द्यावं लागेल, 6 हजार रुपये. मग शिल्लक किती राहील, 14 हजारातून 6 हजार गेले म्हणजे 8 हजार, आणि नंतर बीला 6 हजार. ओके, अशा पद्धतीने आपल्याला पेमेंट करावं लागणार आहे. सगळ्यात पहिले कुणाला द्यायचं, एला द्यायचं, नंतर कुणाला द्यायचं, ए आणि बीला द्यायचं. आधी एला द्यायचं, नंतर बीला द्यायचं. फर्स्ट ए, नंतर सेकंड ए आणि बी. तर चला आपण एक्झाम्पल सोडवूया. ओके, विद्यार्थी मित्रांनो, एक्झाम्पल सोडवताना सगळ्यात अगोदर आपल्याला सुरुवातीला हेडिंग टाकायचं आहे, स्टेटमेंट शोईंग डिस्ट्रीब्युशन ऑफ कॅश ॲज पर सरप्लस कॅपिटल मेथड. यामध्ये समोरासमोर वहीचे 2 पानं घ्यायचे फुल स्केपचे. ओके, समोरासमोर डाव्या बाजूच्या पानावरती तुम्हाला 3 कॉलम करायचे आहेत, डेट,
मोठा कॉलम करायचा आहे पर्टिक्युलर्सचा आणि छोटा कॉलम करायचा आहे अमाउंटचा. उजव्या बाजूच्या पानावरती चार कॉलम करायचे आहेत, ते म्हणजे बिल्स पेबल, कॅपिटल्स, कॅपिटल्समध्ये तीन पार्टनर्स आहेत ए बी आणि सी. ओके, हे कॉलम तुम्ही कशावरून ठरवणार? बेसिकली ऑन द लेफ्ट हँड साईड डेट, पर्टिक्युलर्स अँड कॅश इज द कंपल्सरी कॉलम दॅट इज टू बी क्रिएटेड. ऑन द राईट हँड साईड कॉलम विच कॉलम्स दॅट यू आर गोइंग टू प्रिपेअर, इट इज डिपेंड्स अपॉन युअर प्रॉब्लेम. सो चेक द प्रॉब्लेम, सी द प्रॉब्लेम, अँड इन द प्रॉब्लेम चेक द लायबिलिटी साईड. लायबिलिटी साईड का बघायची आहे? कारण आपल्याला यांना पैसे द्यायचे आहेत. कुणाला? एला, बीला, सीला, म्हणजे हे पार्टनर्स, कॅपिटल आणि सी जे आहे, आणि नंतर जे आहे बिल्स पेबल. बिल्स पेबल म्हणजे ही करंट लायबिलिटी आहे. ओके, यामध्ये एकच लायबिलिटी आहे, त्यामुळे प्रायोरिटीचा काही संबंध येत नाही. मग सगळ्यात पहिले हेडिंग टाका, स्टेटमेंट शोईंग डिस्ट्रीब्युशन ऑफ कॅश ॲज पर सरप्लस कॅपिटल मेथड. किती कॉलम करायचे आहेत? डाव्या बाजूच्या पानावरती ऑन द लेफ्ट हँड साईड 3 कॉलम्स, ऑन द राईट हँड साईड 4 कॉलम्स. ओके, नाव व्हेरी फर्स्ट राईट डाऊन बॅलन्सेस ॲज पर बॅलन्स शीट. तारीख कोणती टाकायची आहे? आयदर 31 डिसेंबर किंवा 1 जानेवारी. ओके, 1 जानेवारी बॅलन्सेस ॲज पर बॅलन्स शीट. मग आपल्या एक्झाम्पलमध्ये पहा, तुमच्याकडे कॅश बॅलन्स किती आहे? 4000. बिल्स पेबल किती आहे? 30000. कॅपिटल्स किती आहे? 24000 आणि 8000. 30000, 24000 अँड 8000, दिस इज द अमाऊंट ऑफ कॅपिटल. ओके ओके, व्हेरी फर्स्ट राईट डाऊन द बॅलन्सेस ॲज पर द बॅलन्स शीट. द कॅश बॅलन्स इट इज गिवन हियर. कॅश बॅलन्स इज गिवन 4000 अँड बिल्स पेबल अमाऊंट इज गिवन 30000. देन कॅपिटल बॅलन्सेस ऑफ ए बी अँड सी इट इज गिवन 30000, 24000 अँड 8000. ओके, आफ्टर रायटिंग दिस बॅलन्सेस देन वी कॅन पे स्टेप बाय स्टेप पीस मील कॅश टू द लायबिलिटी होल्डर्स. व्हेरी फर्स्ट वी हॅव टू पे अमाऊंट टू द बिल्स पेबल. सगळ्यात पहिले कुणाला पैसे द्यायचे आहेत? बिल्स पेबल्सला द्यायचे आहेत. मग आपल्याकडे 4000 रुपये दिसतात, ते आपण काय करू? बिल्स पेबलला देऊन टाकू. म्हणून खाली लिहायचं लेस पेड टू बिल्स पेबल 4000, 4000 रुपये द्या. 30000 मधून 4000 गेले 26000, कॅशमध्ये शून्य, कॅशमध्ये काही पैसे राहिलेले नाही. आता पैसे संपले मग आपण काय करायचं? असेट्स रिअलाइज करायचे. असेट्स रिअलाइज म्हणजे या ठिकाणी आपल्याला सांगितलेले 15 जानेवारीला 20000 रुपये आलेले आहेत, 24 फेब्रुवारीला 30000. आपण पहिला हप्ता घेऊया 15 जानेवारीचा 20000. म्हणून डेटमध्ये लिहायचं 15 जानेवारी. राईट डाऊन इन पर्टिक्युलर्स कॉलम असेट्स रिअलाइज्ड. असेट विकून पैसे आले तर वाक्य काय लिहायचं? असेट्स रिअलाइज्ड. किती पैसे आले? 20000. आता हे 20000 रुपये आपण कुणाला देऊ शकतो? बिल्स पेबलला देऊ शकतो. किती द्यायचे आहेत बिल्स पेबलला? 26000 रुपये. मग देऊन टाकू. मग लेक्स लाईनला लिहायचं लेस पेड टू बिल्स पेबल 20000. ते 20000 रुपये त्यांना दिल्यानंतर 26000 20000 गेले, म्हणजे बॅलन्स किती राहिलाय? द रिमेनिंग बॅलन्स इज 6000. नाव देअर इज नो कॅश बॅलन्स. पैसे संपले, पुन्हा दुसरा हप्ता घ्यायचा. पुढच्या हप्त्याला 24 फेब्रुवारीला किती पैसे आलेले आहेत? 30000. या बाजूला प्रॉब्लेम आहे बरं का विद्यार्थी मित्रांनो. 24 फेब्रुवारीला किती पैसे आले आहेत आपल्याकडे असेट विकून? 30000 रुपये. म्हणून पुढे लिहायचं 24 फेब्रुवारी असेट्स रिअलाइज्ड. किती पैसे आले? 30000 रुपये. कुणाला द्यायचे आहेत? आधी बिल्स पेबलला द्यायचे आहेत. ओके, बिल्स पेबलला किती द्यायचे? 6000 रुपये द्यायचे आहेत. ठीक आहे, मग 6000 रुपये मायनस करा. खाली लिहा लेस पेड टू बिल्स पेबल
6000 बिल्स पेबलच्या कॉलम मध्ये 6000 30000 तून 6000 गेले, रिमेनिंग बॅलन्स इज 24000 अँड द अमाउंट ऑफ बिल्स पेबल इज नील. आता बिल्स पेबलचे पैसे देऊन टाकले, आता तुमच्याकडे 24000 रुपये आहेत. आता क्रम लक्षात घ्या विद्यार्थी मित्रांनो, थर्ड पार्टी लायबिलिटीजचे पैसे दिल्यानंतर आता आपल्याला ॲप्सोल्यूट सरप्लसचे पैसे द्यायचे आहेत, जे आपण आत्ता जस्ट शोधलेलं आहे. ॲप्सोल्यूट सरप्लस एचे ॲप्सोल्यूट सरप्लस किती आहेत बघा, 6000 रुपये. एचे ॲप्सोल्यूट सरप्लस 6000, नंतर ए आणि बी दोघांना किती द्यायचे, 8 आणि 6000. तर मग पुढे येऊया, एला आपण देऊ 6000 रुपये, म्हणून पुढे लिहायचं लेस पेड टू ए, ब्रॅकेटमध्ये लिहायचं ॲप्सोल्यूट सरप्लस 6000 कॅशमधून लेस करा, एला द्यायचे 6000, बी आणि सीला 0, 24000 6000 मायनस झाले, राहिले किती 24000 मायनस 6000, रिमेनिंग बॅलन्स इज 18000. किती शिल्लक राहिले, 18000 रुपये. आता 30000 रुपये एला द्यायचे होते, आपण एला 30000 रुपये द्यायचे होते, 6000 रुपये दिले, एचे राहिले 24, बीला काहीच नाही दिले, बीचे राहिले 24 आणि सीचे ॲज इट इज 8000 रुपये, 8000 रुपीज. ओके, आणखी 8000 रुपये शिल्लक आहेत आपल्याला. आता कुणाचे पैसे द्यायचे, ॲप्सोल्यूट सरप्लस झाल्यानंतर ए आणि बी यांना 14 आणि 18000 रुपये, 8000 रुपये अनुक्रमे आपल्याला द्यायचे होते. एला किती द्यायचे होते, 14000, आणि बीला किती द्यायचे होते, 8000 रुपये. ओके, त्यापैकी आपण एला 6000 रुपये दिले आणि आता ए आणि बीला किती बाकी आहेत द्यायचे, 8000 रुपये एला आणि 8000 रुपये बीला, म्हणजे 16000 रुपये आपल्याला द्यायचे आहेत. मग 16000 द्यायचे आहेत तर आपल्याकडे किती पैसे शिल्लक आहेत, 18000, 18000 रुपये. मग 18 पैकी आपण 16000 रुपये देऊन टाकू, म्हणून खाली लिहायचं लेस पेड टू ए अँड बी इन टू ब्रॅकेट प्रपोर्शनेट सरप्लस, एला 8000, बीला 8000, वजाबाकी करा 18000 मायनस 16000 2000, 24 मधून 8 गेले 16000, 24 मधून 8 गेले 16000, सीला काहीच नाही दिले 8000. विद्यार्थी मित्रांनो, ज्या वेळेस ॲप्सोल्यूट सरप्लस आणि प्रपोर्शनेट कॅपिटलचे पैसे आपण देतो, त्यावेळेस कॅपिटलची अमाऊंट ही त्यांच्या रेशोमध्ये येत असते. म्हणजे इथे ताळा करून बघायचा, म्हणजे यांचा रेशो बघा, 8 1 8, 8 2 16, 8 2 16, म्हणजे 2 2 1. नाव द कॅपिटल ऑफ ए बी सी इज इन द रेशो ऑफ 2:2, 2:1. ओके, आता आपल्याकडे किती शिल्लक आहेत, नाव वी हॅव 2000 रुपीज. नाव वी कॅन पे, आफ्टर पेईंग टू ए अँड बी विच इज अ एक्सेस कॅपिटल, प्रपोर्शनेट कॅपिटल, सरप्लस कॅपिटल, नाव वी कॅन पे दिस अमाऊंट टू ऑल पार्टनर्स. आता सगळ्यांना पैसे देऊन टाकू 2000 रुपये, म्हणून पुढच्या ओळीमध्ये लिहायचं नेक्स्ट लाईनला पेड टू ऑल पार्टनर्स 2:2, 2:1, 2 2 1. मग 2000 2 2 1 यांचा रेशो आपण या ठिकाणी लिहूया. एचा रेशो आहे 2, बीचा आहे 2, 2:2, 2:1 आणि सीलचा 1, म्हणजे 2 2 4 1 5. आता आपल्याकडे 2000 रुपये आहेत, 2000 डिवायडेड बाय 5, 5 4 20, एका युनिटला 400, म्हणून सीला 400, बीला 400 × 2 = 800 आणि एला 800. मग रिमेनिंग बॅलन्स 16000 मायनस 800 म्हणजे राहिले 15200, 16000 मायनस 800 दॅट इज 15200, 8000 मायनस 400 7600. ओके, नाव गो अहेड. आता दुसरा हप्ता संपला, 30000 रुपये संपले. तिसरा हप्ता 31 मार्च 2019 किती रुपये आलेत, 18000, म्हणजे 18000 रुपये आले, म्हणून पुढे लिहायचं
असेट्स रिअलाइज्ड 31 मार्च 18,000 रुपये. हे 18,000 रुपये कुणाला द्यायचे? सगळ्यांना द्यायचे. म्हणून परत लिहायचं, लेस पेड टू ऑल पार्टनर्स, दोनास दोनास एक, 18,000. विद्यार्थी मित्रांनो, 18,000 भागिले 18,000 डिवाइडेड बाय 5, एका हिशाला किती आलं? 3,600. ओके, म्हणून सीला 3,600, बीला त्याच्या डबल, 2:2:1, 36×2=72, 7,200, आणि एला सुद्धा 7,200. वजाबाकी करायची आहे, 15,200 मधून 7,200 गेले, रिमेनिंग बॅलन्स 8,000, 15,200 मधून 7,200 गेले, रिमेनिंग बॅलन्स 8,000, 7,600 मधून 3,600 गेले, रिमेनिंग बॅलन्स 4,000. आता आपल्याकडचे सर्व पैसे संपले, नाव वी आर नॉट एबल टू पे दिस अमाउंट, सो द अमाउंट इंडिकेटेड इन रेड कलर इज कॉल्ड ॲज अ रिअलायझेशन लॉस. याला रिअलायझेशन लॉस असं म्हणायचं. विद्यार्थी मित्रांनो, मला असं वाटतंय तुम्हाला हे पीस मिल डिस्ट्रीब्युशनचा पहिला प्रॉब्लेम समजला असेल. दुसऱ्या प्रॉब्लेममध्ये तुम्हाला आणखी चांगल्या पद्धतीने समजेल अशी मी आशा करतो. धन्यवाद अँड थँक्यू. हॅव अ गुड